विद्यार्थी मित्र हो, याच्या अगोदरच्या पिरियडमध्ये आपण 3 एक्झाम्पल घेतलेले आहेत. चौथे एक्झाम्पल आहे ॲन ऑब्जेक्ट थ्रोन व्हर्टिकली अपवर्ड रिचेस ए हाईट ऑफ 500 मीटर. व्हॉट वॉज इट्स इनिशियल व्हेलॉसिटी? हाऊ लाँग विल द ऑब्जेक्ट टेक टू कम बॅक टू द अर्थ. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट जर थ्रो केला आणि तो जर 500 मीटर उंचीवर जात असेल तर 500 मीटरवर उंचीवर जात असताना किती इनिशियल व्हेलॉसिटीने तो थ्रो केलेला आहे आणि अर्थ सरफेसवर तो किती वेळानंतर खाली पडू शकेल. म्हणजे ऑब्जेक्ट इज प्लेस्ड ॲट ए सम हिअर अँड वेन वी थ्रोन दॅट ऑब्जेक्ट विथ इनिशियल सम व्हेलॉसिटी अँड इट रिचेस ए 500 मीटर हाईट अँड अगेन फॉल्स डाऊन टुवर्ड द सरफेस ऑफ द अर्थ. म्हणजे मला याच्यामध्ये म्हणायचं आहे की एखादा ऑब्जेक्ट जर थ्रो केला आणि तो 500 मीटर उंचीवर जात असेल आणि 500 मीटर उंचीवर गेल्यानंतर तो स्टेबल होत असेल, म्हणजे त्याची फायनल व्हेलॉसिटी 0 होत असेल, तर त्यावेळेस त्याला अर्थ सरफेसपासून किंवा ग्राउंडपासून जो थ्रो केलेला आहे त्याची इनिशियल व्हेलॉसिटी किती आहे आणि ग्राउंडपासून फेकल्यानंतर परत वर जाणे, स्टेबल होणे आणि पुन्हा खाली येणे, म्हणजे जाणे आणि येण्यासाठी लागणारा जो काही कालावधी आहे तो फाइंड करायचा आहे. फर्स्ट वी राईट द गिव्हन क्वांटिटी. हाईट ऑफ द ऑब्जेक्ट थ्रोन फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ दॅट इज नथिंग बट द एस or h is equal to 500 meter. Acceleration due to gravity is 10 meter per second square. Its initial velocity is how much? To determine it. And when it reaches a maximum height, 500 meter height, it will be stable. That means final velocity is equal to 0. By using the first kinematic equation, v square is equal to u square plus twice as, where v is the final velocity, u is the initial velocity, a is the acceleration due to gravity, but that acceleration in the opposite direction of the acceleration due to gravity. Therefore, you can take a is equal to minus g and s means eh. Put up the value of v is equal to 0 square. Initial velocity is u square. 2 as it is. Acceleration due to gravity in the object is thrown in the opposite direction. Due to this reason, a is equal to minus g. Height is h. Put up these values. It will get u square is equal to 2gh and then we put up the values. U square is equal to 2 into g ची व्हॅल्यू आहे 10, h आहे 500 मीटर. It will get 10,000. Taking square root both side, it will get the initial velocity is 100 meter per second. When any object thrown in upward direction with a initial velocity 100 meter per second, it reaches a 500 meter. Then to determine the how long will the object take to come back to the earth, तो किती फेकल्यापासून किती वेळानंतर तो खाली पडेल. By using the first kinematic equation, v is equal to u plus at, the final velocity is equal to 0. First we determine it take the how much distance, how much time taken to reaches a 500 meter distance. तो 500 मीटर उंचीपर्यंत जाण्यासाठी किती कालावधी लागेल हे आपण अगोदर फाइंड करू. जेवढा कालावधी वर जाण्यासाठी लागेल तेवढाच खाली येण्यासाठी लागेल, पण अगोदर फक्त वर जाण्यासाठी किती कालावधी लागेल. टू डिटरमाइन विथ द हेल्प ऑफ द फर्स्ट कायनेमॅटिक इक्वेशन v इज इक्वल टू u प्लस at. द व्हॅल्यू ऑफ द u 100 मीटर पर सेकंड. यू हॅव डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ a इज -10 t as it is. 100 minus 10 into t is minus 10t. Shift the 10t from right to left, it will change the sign. 10t is equal to 100. Therefore, t is equal to 100 divided by 10. It will get 10 सेकंद. म्हणजे 10 सेकंदानंतर तो मॅक्झिमम हाईटवर म्हणजे 500 मीटरपर्यंत जाईल. म्हणजे त्याला ग्राउंडपासून ते 500 मीटरपर्यंत जाणारा कालावधी जो काय आहे तो 10 सेकंद लागेल आणि परत येण्यासाठी तेवढाच कालावधी लागेल. म्हणून टोटल टाईम ऑब्जेक्ट will get the total time is equal to 20 seconds to reach on the ground.